मराठी चित्रपटसृष्टीमध्ये निर्मिती आणि दिग्दर्शन या क्षेत्रामध्ये पुरुषांचं वर्चस्व हे खूप जास्त होतं. अशा वेळेला मुंबई दूरदर्शनवरती वृत्तनिवेदनाचं काम करणाऱ्या तसंच रंगभूमीवरती नाटक अभिनय करणाऱ्या स्मिता तळवलकर यांनी सिनेमा करायचं ठरवलं. पण सिनेमाला जो फायनान्सर तयार झाला होता त्यांनी आयत्या वेळेला दगा दिला आणि फायनान्स करायचं नाकारलं. अशा वेळेला मोठ्या जिद्दीने त्यांनी स्वतःहून अस्मिता चित्र हे प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आणि कळत नकळत हा पहिला सिनेमा आपला तयार केला. त्या पहिल्याच सिनेमाला राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. त्यानंतर मात्र अस्मिता चित्रने मागे वळून बघितलं नाही. पुन्हा मग चौकट राजा, सातच्या आत घरात, तू तिथं मी किंवा सवत माझी लाडकी यासारखे सिनेमे आणि टी व्ही मालिकांच्या जगामध्ये अवंतिकासारख्या दर्जेदार मालिका अस्मिता चित्रने दिल्या आणि स्मिता तळवलकर द स्मिता तळवलकर म्हणून आपल्यासमोर आल्या.